महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष सतीश नारकर यांनी एका ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून रिफायनरी विरोधकांना जोरदार चपराक लगावली। पाहूया या ऑडिओ क्लिप मध्ये श्री नारकर नेमकं काय म्हणाले। नाणारचा अध्यादेश रिफायनरीचा रद्द करून त्यावेळेस जे तिकडच्या स्थानिक जनतेला ह्यांनी सांगितलेलं की आम्ही फलोत्पादनाच्या माध्यमातून, शेतीच्या माध्यमातून, सामायिक शेतीच्या माध्यमातून, सहकारी तत्वावरती तुमच्यासाठी गृहउद्योग आणू, महिला उद्योग आणू, लोकांच्या जमिनी लिहून घेतल्या त्यासाठी भाडे तत्वावरती। पण ह्या 3 वर्षात अधिसूचना रद्द झाल्यानंतर दिलेल्या ह्या आश्वासनांचा त्यांनी किती खऱ्या अर्थाने त्या सगळ्या गोष्टी केल्या, किती आश्वासनं त्यांनी पूर्ण केली, किती लोकांना त्यांनी रोजगार दिले, किती लोकांच्या बरोबर त्यांनी सामायिक शेती केली, किती लोकांसाठी त्यांनी फलोत्पादनाचे प्रकल्प आणले, किती लोकांसाठी त्यांनी सहकारच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून त्यांनी तिकडच्या स्थानिक लोकांसाठी कोणत्याही प्रकारच्या योजना आणल्या, हे सांगा ना, हे दाखवा ना। कारण हे सगळं फक्त आश्वासनं द्यायची, येणारा विकास थांबवायचा। आपल्या बरोबरची माणसं, तुम्ही मुंबईत येऊन सदन झालात, इथे कोणत्या प्रकारे पैसे कमवलेत हा वेगळा विषय आहे, परंतु तिकडे पैसे कमवल्यानंतर आपल्या गावाकडचे, आपल्या बाजूचा भाऊबंद, आपला गावातला कोणी आपल्या एवढा सदन होऊ नये आणि त्याच्यासाठी त्यांचा विकास थांबवण्यासाठी त्यांना खोटी आश्वासनं द्यायची, दिशाभूल करायची आणि अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करायचं। लोक आत्ताची पिढी आणि येणारी पिढी ही फार हुशार आहे। हे सगळं घाणेरडं राजकारण आता अशा प्रकारच्या लोकांचं जातीपातीचं जरी करायचा प्रयत्न केले नाही तरी त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही, हे ह्यांनी लक्षात घ्यावं। आज ना उद्या लोकांचे डोळे उघडतील। फक्त दुर्दैव एवढंच आहे, तोपर्यंत जर का रिफायनरी सारखा मोठा प्रकल्प जो महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी महत्त्वाचा आहे, तो जर का मात्र परत गेला तर ह्या कपाय करंट्यांच्या मुळे आपण 18 विश्व दारिद्र्यातच राहणार, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।